त्यामुळे ना आमची रोपं तयार करायची पद्धत गादेवाफेर अशी इकडे. म्हणजे गादेवाफेर आम्ही काय करतो, जमीन प्लेन करतो, मग बी टाकतो, मग भुसा टाकतो लाकडाचा, मग परत बी टाकतो आणि परत भुसा टाकतो, बी सँडविच करतो है ना. आणि मग त्याला पाणी देतो आणि मग ते रोपं तयार होतात. हेच कधी करतो, अक्षय तृतीयेला आम्ही बी टाकायला सुरुवात करतो. आणि साधारण मग 1.5 महिन्यात पाऊस सुरू होतो. 1.5 महिन्यात तर ते बी उगवायला काय लागतं, टेम्परेचर मॉइश्चर लागतं. त्यामुळे आम्ही टेम्परेचर मॉइश्चर आम्ही कंट्रोल करू शकतो. त्यामुळं मेथी उगवते तशी रोपं उगवतात. आणि मग ती रोपं साधारण एवढी झाली, अर्धा 1 फुट झाली गड्डीमध्ये, की मग आता जे तुम्ही पाहिल्याचे पिशा भरून ठेवल्या त्यात ती रोपं नेऊन लावायची. जे कडक बी असतात ते पाण्यात भिजवायचे असतात 2-3 दिवस. कुठले बी समजा पाण्यात टाकलं, जे वरती तरंगतं ते भिजवायचं नाही, जे खाली बुडतं ते 2-3 दिवस भिजवायचं बस. कुठलं आता भेडाचं बी भिजवायचं आहे किंवा तुमचं पुतरंजीवाचं बी आहे, बकुळीचं बी आहे, जे बी टणक आहे, सीताफळाचं बी आहे, जे टणक आहे, काजू तरी सॉफ्ट आहे, पण हे जे टणक बी असतात ना, ज्या खाली बुडतात त्या 2-3 दिवस भिजवायचे असतात. कधी काय करतो, शेणाच्या कालेमध्ये पण भिजवतो, थोडंसं जर्मिनेशन फरक पडतो. तर हे आमचं काम जे आहे साधारण एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, साधारण 6 महिने हे काम चालतं. त्याच्यानंतर ती क्लायमॅटिक कंडिशन राहत नाही. मग पुढचं 6 महिने काम चालू म्हणून आम्ही पॉलिहाऊस उभारलेलं आहे. आता तुम्ही पाहता असाल हा ट्रे, त्या ट्रेमध्ये सगळी याची रोपं येतं पेरूची, एक 2 महिन्यापूर्वी टाकलेली, जे की 2 महिन्यापूर्वी आम्ही टाकू शकलो नसतो. म्हणून 6 महिने आम्हाला पॉलिहाऊसचा उपयोग होतो. 6 महिने आम्ही बाहेर काम करतो. पूर्वी आम्ही फक्त 6 महिने क्लायमॅटिक कंडिशन रोपं तयार करत होतो. पुढे 6 महिने करतात म्हणून हे पॉलिहाऊस बांधलेलं आहे. ह्याच्यासुद्धा पाहिले सगळी आता रोपं तयार झालीत. आता थोडा पाऊस झाला की उपटून लावायचे. कारण रोपाला लोकांना आम्ही नर्सरी सेटअप पण करून देतो. त्यांनी लाखो पिशा भरून ठेवायच्या, बाकी काय करायचं नाही. पाऊस सुरू झाला की इथनं रोपं उपटायची आणि तिथे नेऊन लावायची. मागे आता ते अजंता फार्मा ग्रुप आहे बघा, तर ते रिसोड, भुसावळ आणि जवाहरला त्यांनी 50-50 हजाराच्या नर्सऱ्या केलेल्या. तिथे इथून रोपं घेऊन गेले. त्या ठिकीमध्ये 2 50-50च्या ठिकी आणल्या होत्या, 12.5 किलो. त्यात त्यांच्या गाडीच्या डिकीमध्ये 25,000 रुपये घेऊन गेले. का ते अशी रोपं होती बघा. तिथे खत, माती, पिशवी सगळं रेडी होतं. मग बिनकामाची माती का वाहत बसायची तिकडं, गरजेपुरतंच वाहू ना आपण. ती घेऊन भरली संध्याकाळी नेऊन ते दुसरीला, कारण ते ओल्या फडक्यात ठेवलं तर 2 दिवस राहतात. ते ओल्या फडक्यातून गुंडाळून ठेवायचं. आणि क्लायमॅटिक कंडिशनसारखा पाऊस पडत असतो, त्यामुळे पावसाचं असं राहिलं आठवड्याभर तरी काय होत नाही. पण आत्ता ती रोपं का तयार, कारण क्लायमॅटिक कंडिशन आता काय होतं, पावसात खूप पाऊस झाला ना टेम्परेचर खाली होतं आणि खूप चिखल होतं असं ओलं, त्यात जर्मिनेशन होत नाही. जर्मिनेला टेम्परेचर मॉइश्चर लागतं, कंट्रोल कंडिशन, ते आपण उन्हाळ्यात करू शकतो. ते पावसाळ्यात आपल्या हातात राहत नाही. पावसाळ्यात म्हणजे, आणि पण ती रोपं ट्रान्सप्लांटला चांगलं असतं. हे रोप तयार झालं, ट्रान्सप्लांट करायला पावसात टेम्परेचर कमी, पाऊस पडते, ते बारीक मुळं असतात, ती लगेच चिटकली जातात. ते ह्या दिवसात मी जर बी लावायला गेलं हे रोपं तर उन्हाने करपून जातील. ते बघा ना, आता ह्याचं किती रोपं बघा ना, ते 100-200 रोपं असतील एवढ्या ट्रीमध्ये बघा. हे उपटलं नसतं, उपटलं तर बघा. आता हे समजा हे बघा, ह्याला किती मुळे आहेत बघा. तर इतक्या आता बघा ह्याला एवढ्या मुळे असतील आणि मुळा सगळं लावलं तर रोप मारायचं कारण नाही. हे जर मी आता मातीत तयार केलं असतं तर ते मुळं तुटून येतात, कारण ह्याला जे फिडिंग होतं, हे जे तंतुमुळे हे बारीक हे त्याला अन्न पुरवतात. पण रोप जेव्हा उपटतो ना तर तंतुमुळे तुटून जातात सगळे. तर तंतुमुळे तुटली नाही पाहिजे. मग लोकांना पण तो आनंद मिळेल ना, की त्यांनी पिशा भरल्या. इथे इंदापूरचे मुकुंद शहासाहेब आहेत, त्यांनी जवळ 1916मध्ये 1.5 लाख पिशा भरल्या. त्या मालपाणी ग्रुपने भरल्या. इकडे सोनिकराम म्हणून येतं देवमध्ये, त्यांनी लाखो पिशा भरल्यात. आम्ही इकडनं बी नेलं, रोपं नेली, त्यांना लावून दिलं. म्हणजे आमचा खर्च कमी झाला आणि त्यांना आनंद मिळाला. नाही तर आम्ही हे सगळं करायचं, मग आम्हाला मर्यादा आहेत ना, माणसाच्या मर्यादा आहेत, सगळ्या जागेच्या मर्यादा आहेत. म्हणून आता डिसेंट्रलाइज झालं. ज्या भागात नर्सरी तुम्ही पिशा भरा, आम्ही तुम्हाला अशी रोपं देऊ. 25,000 रुपये गेली डिकीत, नाही तर 25,000 रुपयाला किती ट्रक मोठा लागला असता, किती मॅनपॉवर लागली असती. मग त्यात असतं काय, 1 ग्रॅम वजन जर रोपात असेल तर 90 ग्रॅम मातीचं वजन असतं. मग माती बिनकामाची काय व्हायची का, बाकी काढा माती, जगात काय माती नाही काय, जिकडे तिकडे माती आहे ना. रोपाचं पण कसं असतं बघा, की त्याला आपण जसं ताण लागले तेवढंच पाणी पितो ना, रोपाचं पण तसं, त्याला ताण लागले तेवढंच पाणी द्यायचं असतं. पण शेतकऱ्याला कोणाला माहीत असतं, ते पाटाने पाणी देऊन मोकळे होणार. अरे पण त्याला पाणी लागतं किती. हा इस्रायलमध्ये आज तेवढी देशाने प्रगती केली काय, त्यांनी प्रत्येक झाडाचं मोजलं आहे ना, त्याला किती पाणी लागतं तेवढंच पाणी देतात ना. आपल्यापेक्षा चांगलं पीक त्यांचं काय येतं, आपण त्याला एवढं पाचतो की त्याचं आजीर्ण होतं. आता ही जी रोपं आहेत ना, ही तयार झालेली आहेत. मग एवढी इथनं फाडायची अशी ही, आणि त्या मोठ्या पिशवीमध्ये खुटी मारून बरोबर बसवायची, लावायची.
ते असं इंटॅक्ट असलं पाहिजे ते, कारण त्याची जी मुळं फुटलेली असतात ना ती नाजूक असतात, ते हार्डी नसतात. ह्या सगळ्या पिशव्या खतमातीने भरलेल्या आहेत आणि ह्याच्यात सगळी सावली व्हावी म्हणून पामचा पाला टाकलेला. आपण पाहतो शेजारी पामची झाडं आहेत ही मोठी मोठी, तर त्याचा पाला जो खाली पडतो त्या पाल्याने सगळं झाकलेलं आहे. उन्हामुळे हे जे प्लास्टिक आहे तडकू नये म्हणून सावली केलेली आहे. पाऊस सुरू व्हायच्या आधी आम्ही सगळं काढणार हा सगळा पाला आणि मग ह्याच्यात बी लावणार किंवा जे काही रोपं आमच्याकडे तयार आहेत ते कांदे लावतो तसे लावणार आणि मग ह्याच्यातील नर्सरी आपली साधारण एवढी आता 5-5 हजार रुपये आमच्या साधारण 2-3 दिवसात तयार होणार लोकांकडनं. मग वर्षभर फक्त पान द्यायचे त्यांना. हे 50,000 असं 50,000 असते पिशव्या आहेत. आणि हे आता ह्या दिवसात भरू शकतो. हेच आता पावसाळ्यात आम्ही भरू शकतो का सगळ्यात चिखल होतो मग ते. म्हणून पावसाळ्यातली कांबं वेगळी, उन्हातली वेगळी, थंडीतली वेगळी. म्हणजे इथं लोकांना 12 महिने काम असतं. का कामाची सिस्टमच तशी असते ती, त्या सीझनला ते काम करायचं असतं. आता एकदम हार्श कंडिशन आहे, उन्हाळा कडक आहे, रोपं तयार होऊ शकत नाही, मग पिशव्या भरायच्या. मग पाऊस सुरू झाला की मग रोपं लावायची. लाल माती बाहेर आणावं लागते. लाल माती कसं असतं की ती पाणी धरून ठेवत नाही, काळी माती पाणी धरून ठेवते, लाल माती पाणी सोडून देते. त्यामुळे मग कटिंगला बियाणाचं पाणी साचून राहिलं तर ते सडतात. पाणी सोडलं तर त्यांना पाहिजे तेवढं पाणी घेऊ शकतात, त्यामुळे रोपं चांगली येतात त्यात. म्हणून ती लाल माती वापरावं लागते. सीडबॉल म्हणजे कसं असतं की समजा आता कडुलिंबाचं बाग आहे, ते कुठेतरी पडलं, बाबळीचं बी पडलं की उगवतं. एखादं बी उगवतं म्हणजे काय असतं, आता तुम्ही कडुलिंबाचं समजा 1-2 इंच आलेलं रोप जर वर उपटलं तुम्ही कडुलिंब बाबळीचं, तर 12 इंच त्याची खाली मुळी गेलेली असते. म्हणजे आपल्या देशामध्ये तेच महत्त्वाचं आहे, आधी मुळाची वाढ होते मग झाडाची वाढ होते. ते महत्त्वाचं, कारण जितकं मूळ खाली जाईल तेवढंच होईल. समजा आता खाली जायला मूळ कमी असेल तर झाड पण वरती कमी वाढणार, म्हणून नैसर्गिक वाढलं पाहिजे. त्यामुळे सीडबॉल कशाचे करायचे की काही बिया बघा, एक काही बी 3 दिवसात उगवतं, काही 30 दिवसांनी उगवतं. त्यामुळे कुठल्या बिया टाकून चालत नाहीत. तर साधारण ते पळस आहे, खैर आहे, कडुलिंब आहे की ज्या साधारण बिया आठवड्याभरात रुजतात अशा लावल्या पाहिजेत. पण नुसतं फेकून उपयोग नाही, त्या थोड्या जमिनीखाली गाडल्या गेल्या पाहिजेत. आणि हे सीडबॉल टाकताना कुठे टाकायचे की जिथे साधारण ओढा आहे, जिथं मॉइश्चर असतं, समजा असा ओढा असतं तर दोन्ही बगलेला टाकल्या पाहिजे. तिथं सक्सेस रेट जास्त आहे. तुम्ही अशा माल रानावर उकट्या फेकून दिल्या, पाऊस आला, समजा आता पाऊस आला, पाऊस काय कंट्रोल कंडिशनमध्ये पडत नाही. समजा आज आला तर 15 दिवस पडेल, नाही तर महिनाभर पडणार, नाही तर 4 दिवस लागोपाठ पडेल. मग जे बी उगून येतं ते नाजूक असतं, उगवलं खरं, पण त्याला पुढं जर कंटिन्यूस त्या हिशोबाने पाणी मिळतं तर ते उगवलेलं रोप मरून जातं ना. त्यामुळे कुठल्या करायच्या हे सुद्धा माहिती पाहिजे. तर त्याच्या आम्ही 20 साधारण बिया लिस्ट आउट केलेल्या आहेत, जे तुम्हाला आता म्हणलं खैर आहे, हिवर आहे, कडुलिंब आहे, बोरं आहेत की ज्या स्टर्डी असतात आणि ज्याची मुळं पहिली जमिनीत धावतात. ज्याचं मूळ आधी जमिनीत धावतं ना, ते जितकं मूळ खाल्लं तितकंच वाढतं, बाकी मग वाढत नाही. म्हणून अशाच बियांचं टाकावे, शक्यतो थोडं उकरून टाकावेत, नाही तर मग ओढ्याच्या कडेने टाकावेत जिथं पाला पाचोळा आहे की जिथं ते चांगले जर्मिनेट होतील. एकदमच माल राहून रखरखीत टाकून फारसा उपयोग होत नाही, उगवलं तरी ते टिकत नाही. साधारण फेब्रुवारी महिन्यामध्ये बघा, पहिलं सगळ्यात आधी पळस फुलतो बघा, मग काटेसावर, भुजपांगारा, मग हळूहळू सगळी झाडं फुलून बी द्यावं लागतात. तर सगळ्यात पहिलं फेब्रुवारीपासून जे काय बी मिळतं, पुत्रंजीवाचं बी मिळतं, तर फेब्रुवारीपासून जे बी सुरू होतं ते पाऊस पडापर्यंत मॅक्झिमम 75% बी पडून जातात. त्याच्या पुढे मग काही झाडं असतात अशी की ती पुढे मग घ्यायचं, पण 75% बी आपल्याला मिळतं. आणि थंब रूल एकच की जे झाड असतं ना त्या झाडाला पहिले फुलं येतात, फुलं गेली की त्याला बी लागतं आणि बी सगळं खाली पडतं. खाली पडलेली बीज फक्त गोळा करायचं, वरच्या झाडाचं बी गोळा करायचं नाही, कारण ते कच्चं असतं, अर्ध कच्चं राहतं. पिकलं म्हणजे काय असतं, खाली पडलं म्हणजे ते परिपूर्ण पिकलेलं असतं.
ते बी गोळा करायचं. आता होतं काय निसर्गामध्ये की फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये बी खाली पडतं, पाऊस पडला 2-3 महिन्यांनी की बी उगवावं लागतं. म्हणजे ते डॉर्मन्सी पिरियड किती आला, 2-3 महिन्याच तो आला. प्रत्येक झाडाचं साधारण तसं असतं. बी काढलं, थोडंसं सावलीमध्ये वाळवायचं, उन्हात वाळवायचं नाही, आणि साधारण पाऊस सुरू झाला की जून जुलैमध्ये ते लावायचं. इतकं साधं आहे. आणि प्रत्येक झाडाच्या खाली बी असतं. आता काही झाडं अशी असतात की त्यांचं आता काटेसावर आहे, त्याचे ते उकललं तर हवेनेच उडून जातं ते, मग काहीतरी थोडंसं खाली काढतात. तर काही बी समजा काटेसावर बुजपांगार आहे तर ते उकलतं, तडकतं म्हणतो आपण, त्यावेळी आपण ते झाडावरून उतरायचं. कारण आपण त्यावेळी उतरलं नाही तर ते बस्ट होतं, असं फुटतं ते, आणि मग सगळीकडे पसरतं, मग आपल्याला गोळा करता येत नाही. म्हणून काही बीज असतात. समजा हा भाव आहे बघा, हा आपला हा बोंडर आहे, त्यात तडकलेला दिसतो बघा असा, तो कळतो आपल्याला, बीज असं फुटल्यासारखं झालेलं असतं. बीज असं फुटलं की ते संपूर्ण फुटायच्या मधल्या पिरियडमध्ये गोळा करायचं. त्यामुळे ते हिरवं राहत नाही आणि जर्मिनेशनचं गॅरंटी जास्त असते. कच्चं बी तोडलं, फळ तोडलं, त्याचं बी पण कच्चं असतं, उग क्षमता कमी असते त्याची. एक 20 वर्षापूर्वी मी बँकॉकला गेलो होतो, आणि बँकॉक, पटाया, सिंगापूर, मलेशिया. तर जेव्हा सिंगापूरमध्ये गेलो तर अशा बोटींनी असे पाम बँकॉकवरून आणायचे आणि एका दिवशी स्कॅप होल्डिंग लावून ते उभे करायचे. आता माझा गार्डनचा व्यवसाय असल्यामुळे म्हटलं आपण आपल्याकडे भारतात करू म्हटलं, म्हणून मी सगळे पाम लावले. त्याचे 4-4, 5-5 फुटाचे पाम होते. आता तुम्ही बघा, हे जवळ 60-70 फुटं वाढलेले आहेत, इतके मोठे पाम झालेले. नंतर हे एवढे वाढलेत की आता काढणं शक्य नाही आता, कारण त्याच्यात आता JCB येऊ शकत नाही किंवा मोठा ट्रेलरसुद्धा येऊ शकत नाही. मी असं सोडून दिलेत. पण याचा फायदा असा झाला की इथे साधारण टेम्परेचर 7-8 डिग्रीनी कमी असतं. आता जो पाम आहे ना, याच्यात 90% पाणी बघायचं, आवाज बघा, पाण्याचे बॅरल आहेत, असे किती बॅरल आहेत. त्यामुळे इथं कधी जरी आला तुम्ही, इथं तुम्हाला इथं थंड लागणार. आणि सगळ्यात म्हणजे एक 5-6 वर्षापासून एक नवीन ऑब्झर्वेशन असं लक्षात आलं देवामध्ये, की पाऊस आला की पहिला इथं उतरतो. इथून 1 किलोमीटर पुढे गेलं की पाऊस नसतो. आपण पूर्वी ऐकलं सगळी शाळेमध्ये किंवा वरती ढगांना जर हवा लागली झाडांची तर मग ते खाली येतात ढग. तसे एवढाच पामचा भाग ह्या जवळ 50 ते 60 फूट उंच आहे, थंड आहे, आणि वरती 10-15 फूट थंड आहे अजून. म्हणजे इतकं थंड असल्यामुळे पहिला पाऊस सगळा इथे येत होता. तर हा फायदा होतो की आमच्या नर्सरीत जास्त पाऊस होतो, आणि सगळ्या देशी वनस्पती प्लस हे पाम आहे. त्यामुळे आजूबाजूला केव्हा पाऊस आला की इथे शेजारी थिऊर आहे, नायगाव आहे, तिकडे पाऊस कमी असतो किंवा नसतोच कधी, पण इथे मात्र पाऊस येऊन जातो. त्यामुळे झाडं किती महत्त्वाचं आहे हे त्यावेळी लक्षात येतं. की नाही ते लोक पाण्यासाठी मोठमोठी धरणं बांधतात, कारण म्हणजे वॉटर कॉन्झर्वेशनचं काम म्हणजे झाडच करतात. एका ठिकाणी आम्ही संगमनेरला कोळवडी म्हणून गाव आहे, आदिवासी मुलांची एक शाळा आहे तिथे, शासनाने बांधून दिलेली. तर अनेक वर्ष म्हणजे 20 एक वर्षापूर्वी त्यांना आम्ही 1 लाख रुपये दिली होती 3 वर्षात कॉन्झिक्युटिव्ह असे लावण्यासाठी. तर ती झाडं आम्ही तिथे लावली, त्यातली 70% झाडं जगली, म्हणजे 70% म्हणजे 70,000 झाडं जगली. तिथे विहिरीला 10 फुटावर पाणी होतं बघा आता. म्हणजे आणि बाकी ठिकाणला बोरला 200 फुटावर पाणी नाही. म्हणजे वॉटर कॉन्झर्वेशनचं काम जर करत असतं तर फक्त झाडं लावणं, त्यासाठी मोठी धरणं बांधायची गरज नाही, करोडो रुपये खर्च करून धरणं बांधायची, लोकांना विस्थापित करायचं, त्या पाण्याखाली जंगलं, शेती, घरदार सगळं बुडून टाकायची, त्यांना विस्थापित करायचं, करोडो रुपये खर्च करायचे का तर पाण्यासाठी. एवढा खर्च पाहिजे, त्यातले 2-4% फक्त झाडामध्ये खर्च करा ना. कशाला धरणं पाहिजे आणि कशाला काय पाहिजे. तुमच्या दारात पाणी येतील, 10 फूट खोदलं तर तुम्हाला पाणी मिळेल, आणि ते शुद्ध पाणी मिळेल. नाहीतर आज पुण्यातलं पाणी पाहिलं असेल, धरणातलं येते आणि नदीला ती गटरगंगा केली, खाली उजनी धारपण पाणी जातं, पण अख्खं गटर झालेलं आहे, लोक पाणी पिऊ शकत नाही, इतकं घाण पाणी झालेलं आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं आपण कुठे चालू हेच कळत नाही. कंपाऊंड कारण कसं की ही जागा समजा जनावरांनी खाऊ नये, समजा याला संरक्षण, समजा वनवा लागला, गवत आलं तर ते पेटून जाऊ शकतं किंवा जनावरं येऊ शकतात, म्हणून त्याला संरक्षण द्यायचं. आता काही समजा पैसे नसतील, आता काही ठिकाणी काही लोक करतात चर खोदतात, कारण कंपाऊंडला तेवढे पैसे नसतात. जिथं वेळोला त्यांनी एक देवराई केली, त्यांनी चर खोदले. चरांमुळे झालं काय की पाणीसुद्धा चरात आलं आणि जनावरांचं पण संरक्षण झालं. ज्यांना वाटतं की आमच्याकडे पैसे आहेत कंपाऊंड करायचं, कारण चर समजा काही दिवसांनी बुजू शकतो, कंपाऊंड हे होऊ शकत नाही. त्यामुळे मग तुम्ही कंपाऊंड केलं तर मग ह्याला थ्रीट काय आहे की जनावरांनी खाऊ नये किंवा माणसाने अतिक्रमण करू नये किंवा वनवा लागू नये, हे मेजर ह्याला धोके आहेत. ती सगळी आधी तयारी करायची. म्हणून बोल कंपाऊंड का तर संरक्षण पाहिजे, पाणी सोय आधीच करायची, नंतर नाही, पहिली मगच कणं रोप आहे. कारण ह्या 3 गोष्टीपैकी एक जरी कमी असलं तर रोप जगत नाही. पुन्हा आता म्हटलं ना की समजा एखादं रोप दिलं नाही जगलं तर पहिलं पाप मला लागणार आहे आधी. कारण रोपं आम्हाला अशी काय कोणाला मारासाठी द्यायची नाहीच आहेत मुळात, कारण त्याचंही पाप लागतं ना.
कारण आत्तापर्यंत जे काही 25 लाख रुपये वाटली त्यात 70% झाडं जगलेली आहेत, तर 30% झाडं काही जगली नाहीत एक सर्वे केला तर. याचा अर्थ काय झाला की मीच योग्य व्यक्तीच्या हातात दिली नाही. माझा मुलगा एकदा मला म्हणला, पप्पा तुम्ही एवढं रोपं देत आहे आणि समजा रोप जगलं नाही तर तुम्हाला पाप लागेल. कोणी मला माहिती मला पाप लागतं म्हणून, ते मला पण लागतं म्हणला. होऊ शकतं तुला पण लागेल म्हणजे तुम्हाला लागतं मला लागतं, पण माझ्या मुलाला म्हणजे तुमच्या भाताला पाप लागले नाही पाहिजे म्हणला. म्हणलं बरोबर आहे म्हणलं, त्याचा काय दोष ना, त्यातनं हा देवरायाचा जन्म झालेला आहे. मग आता असं येईल की तुम्हाला रोपं पाहिजे ना, देवराय पद्धतीने लावतात आम्ही तुम्हाला रोपं देऊ. मग आणि लोकांना आता बरं झालं उलट की रोपं पण मिळतात आणि कशी लावायचं ती पण माहिती मिळतात. याच्यात कृषी पर्यटनमध्ये लोक म्हणतात आम्ही अशी देवराई करू, कारण आम्हाला लोकांना कुठं वळायचं प्रश्न पडतो. 2 तास त्यांची वेळ गेली तर झालं ना, त्यांना माहिती मिळाली. त्यामुळे आता भरपूर लोक तयार झालेली आहेत आणि लोक म्हणतात प्लॅन आहे झाड आहेत, मग याच पद्धतीने लावणं अजून काय आम्हाला पाहिजे. शेवटी जो इथनं रोप नेतो त्याला पण रोप जगायची इच्छा असते बरं का. म्हणजे कुणाला असं वाटत नाही की रोप नेलं मोरू ते, कुणाला वाटत नाही. पण दुर्दैवाने काय गोष्टी होतात, समजा वनवा लागला, पाणी नाही मिळालं ते तरी काय नाही म्हणून ती रोपं जातात. म्हणजे जी काय गेली ती अशी ठरून गेली नाही, अशी ती काय कमतरतेमुळे गेलेली, तर ती कमतरता आधीच काढून टाकायची. कारण ते आपल्या हातात आहे. जसं आपण म्हणतो ना आता आम्हाला मुलगी द्यायची एखाद्या घरी, तर मुलगी देताना काय होतं आपण तिचं घरदार बघतो आधी काय मगच देतो की नाही, का असं कुणाच्या व्हॉट्सअपच्या हातात देतो. तसं आम्ही रोपं देतो आम्ही म्हणतो आम्ही रोपं आमच्या मुली देतो तुम्हाला. तुम्हाला आमची मुलगी पाहिजे ना तर तिच्या आधी सगळी सोय कर्म आम्ही तुम्हाला देऊ.